नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण सकाळी सकाळी नाश्ता बनवणार आहोत, मक्याचा उपमा। तर मका मी सोलून आणि असे दाणे काढून घेतलेले आहेत, अख्खे दाणे। आणि उपम्यासाठी आपल्याला थोडंसं मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं आहे। तर हे मी जाडसर वाटून घेतलेलं आहे। बाकीचं साहित्य मी तुम्हाला फोडणीला देताना दाखवते। आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यात 2 चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे। आता आपण काय करूया, थोडेसे राई घालूया, 1 चमचा जिरा, छोटा चमचा आहे। त्याच्यानंतर तुमच्या आवडीनुसार थोडीशी हिरवी मिरची घाला। लहान मुलं असतील तर तुम्ही लाल मसाल्याचा उपयोग केला तरी चालेल। नंतर आपण थोडा कढीपत्ता घालूया। आपण त्यात थोडा कांदा घालूया, एक मोठा कांदा मी घातलेला आहे त्याच्यामध्ये। कढीपत्त्यामध्ये थोडंसं पाणी राहिल्यामुळे ते खूप उडालं, तर तुम्ही जरा कढीपत्ता धुवून आणि थोडंसं सुकवून घेत जा, कारण चेहऱ्यावर उडण्याची भीती असते। कांदा आपला परतलेला आहे, ह्याच्यामध्ये आपण काय करूया, थोडंसं चिमूटभर हिंग घालून घेऊया। आणि आपण थोडेसे अख्खे दाणे घालूया, म्हणजे आपल्या चिवड्यामध्ये उपम्यामध्ये थोडेसे दाणे दाणे दिसते, म्हणून मी अख्खे थोडे दाणे घातले। ते थोडेसे आपण परतून घेऊया। अर्धा चमचा हळद, थोडीशी आपण साखर घालणार आहोत टेस्टसाठी। आणि आता आपण हे वाटून घेतलेले मका वाटल्यानंतर थोडं त्याच्यावर पाणी सुटतं, त्यात पाणी घालायची गरज नाही। त्याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया। छान आपण आता परतून घ्यायचं आहे थोडा वेळ। त्याच्यामध्ये चटपटीत होण्यासाठी थोडंसं लिंबू घालून घेऊया आणि चाट मसाला छान मिक्स करून घेऊया। त्याच्यामध्ये थोडं लिंबाचं बी पडलं, ते आपण काढून घेऊया। आपला मक्याचा उपमा एकदम रेडी आहे। आता आपण काढून घेऊया। खूप टेस्टी आणि हेल्दी असा हा नाश्ता आहे। चाट मसाला टाकल्यामुळे खूप छान त्याला टेस्ट आलेली आहे। तुम्ही जरूर करून बघा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघत आहात त्यामुळे थँक्यू। गॅस बंद करूया। तर आपला नाश्ता रेडी आहे खाण्यासाठी। तर आपण थोडीशी कोथिंबीर त्यात घालून घेऊया।